वसंतराव सांगा की विश्वनाथ मोरेश्वर, त्याच्यानंतर धनंजय, त्यानंतर रघुनाथ आणि तिसऱ्या पिढीतला सौभद्र, मग नेहा असेल त्याच्याबरोबर, जुलिया त्याबरोबर, जे आपण सगळी पात्र रंगवत आहे, यांचे सगळे असणारे भावनिक संघर्ष, त्याच्या जोडीला आजूबाजूची असणारी परिस्थिती, हा सगळा मेळ साधण्याचं काम तुम्ही कसं केलं? थोडक्यात कथानक आम्हाला सांगा. ही आहे एका मराठी कुटुंबाची कहाणी. तीन पिढ्या, कानिटकर कुटुंब, विश्वनाथ हे पहिल्या पिढीतले, अनुताई या त्यांच्या पत्नी, त्यांची दोन मुलं, एक 52 साली जन्माला आलेला रघुनाथ, धनंजय हा 55 साली जन्माला आलेला. धनंजय आय आय टी सिक्युरिटी सॉफ्टवेअर या क्षेत्रात त्यांनी नाव कमावलेलं. या दोघांच्या बायका म्हणजे जानकी रघुनाथची आणि धनंजयची पत्नी नेहा. रघुनाथ आणि जानकीचा मुलगा तिसरी पिढी, सौभद्र असं त्याचं नाव, आणि त्याची अमेरिकन मैत्रीण जुलिया म्हणून आहे. हे हा कौटुंबिक पट झाला. भारतातल्या राजकारणात घडलेल्या काही महत्वाच्या घटना आणि 2000 साली एक भयानक नाट्य घडून जातं. ही कादंबरी सुरुवात होते ती 2009 जुलै महिन्यात, आणि एक भयानक स्वप्न सौभद्रला पडतं आणि त्यातून तो खडबडून जागा होतो. आणि इथून आपल्या पुढे वावरणारी दोन पात्र म्हणजे जुलिया आणि सौभद्र, आणि त्यांच्या माध्यमातून हे सारं रहस्य उलगडत जातं. 2000 घटना त्याचे संदर्भ हे उलगडत जातात. त्यात दोन महत्वाची पात्र आहेत की जे दोन माजी पंतप्रधान आहेत भारताचे, राजीव गांधी आणि अटल बिहारी वाजपेयी. आणि ह्या घटनांमध्ये असलेले आंतरराष्ट्रीय राजकारणाचे धागेदोरे, ते उलगडताना आलेल्या अडचणी आणि त्यातलं नाट्य. मला एक महत्वाची गोष्ट जाणवते ती अशी की सामान्य माणसांच्या आयुष्यात असामान्य घटना घडल्या की एक नाट्य जन्माला येतं. आणि कुठेतरी हे पुढल्या 5-6 महिन्याच्या कालावधीत जुलिया आणि सौभद्र ही जोडी हे लिहिताना बऱ्याच वेळा असं लक्षात आलं, तुम्ही असं म्हटलंय की काही वेळा प्रकरण, एखादं प्रकरण पूर्वी अगोदर लिहून झालं होतं आणि मधली प्रकरण नंतर लिहिली गेली, असा सगळा पट होतं. म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये कादंबरीचा सगळा गाभा तयार होता, जे अच्युतरावांनी सांगितलं की त्याचं संपूर्ण स्ट्रक्चर तयार होतं. पण लिहिताना ही कशी किमया साधली? ही क्राफ्टमनशिप आहे. एक हे पहिलाच प्रयत्न, त्यामुळे एक तारेवरची कसरत अशी होती की तंत्र आणि प्रतिभा किंवा गोष्ट सांगण्याची शैली या दोघांचा ताळमेळ ठेवून ती तारेवरची कसरत होती. याच्यामध्ये कधी कधी मोह तंत्राचा किंवा कधीतरी गोष्ट सांगण्याच्या भावने भरामध्ये वाहवत जाण्याची शक्यता होती. सुरुवातीलाच या कथानकाची बांधणी, आपल्याकडे जसं एक 25 बिल्डिंग कॉलम बीम आणि स्लॅब्स टाकून तयार असते, तशी डोक्यात तयार होते. त्यामुळे कुठलाही चॅप्टर कुठे सुरू होतो आणि कुठे संपतो हे पक्क होतं. त्याचं रिसर्च पूर्ण झाल्यानंतर सुमारे 5-1 मी रिसर्चमध्ये घालवली या कादंबरी निमित्त, दोन एक अमेरिकेच्या ट्रिप झाल्या, तर त्या कामामध्ये एखाद्या मजल्याचं तयारी झाली की तो मजला पूर्ण करून टाकायचा, लिहून टाकायचा, अशा पद्धतीने मी ती कादंबरी लिहित गेलो. पण आराखडा पक्का असल्या कारणाने कदाचित इंजिनिअरिंग कामाला आलो तिथे थोडंफार. मी गमतीने असं म्हणतो की आयआयटीच्या 5 केला नव्हता तेवढा अभ्यास तुम्ही या कादंबरीच्या निमित्ताने केला. मला सांगा, वसंतरावांनी ज्या पद्धतीने या कादंबरीसाठी वेगवेगळं भ्रमण केलं, परदेशात गेले, अमेरिकेत गेले, पुन्हा एकदा 8 माहुलीला गेले, त्या ठिकाणच्या दारूच्या गुत्त्यावरच्या ह्याला भेटले, सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या, ह्या सगळ्या संदर्भांची या कादंबरीसाठी आवश्यकता होती आणि त्याचे संपूर्ण परिमाण त्या तुमच्या कादंबरीमध्ये दिसतात का? मला असं वाटतं, मला फार कौतुक आहे याचं. मला स्वतःला म्हणजे लेखकांनी रिसर्च करणं कुठल्याही गोष्टीचा हे मला फार भावतं. फक्त काल्पनिक साहित्य जे असतं, जे फक्त भावसंबंध दाखवणारी, तिथे कदाचित रिसर्च कदाचित तेवढा लागणार नाही, पण माझ्या मते तिथेही खऱ्या अर्थाने रिसर्च लागतो. बरोबर. जिथे जिथे सामाजिक संबंध आहेत ना, तिथे तुम्ही प्रत्यक्ष अनुभवलं तरी पाहिजे किंवा तुमचा खूप मोठा रिसर्च पाहिजे, तुम्हाला प्रत्यक्ष तुम्ही जगला पाहिजे असं मला नेहमी वाटत आलं. अगदी कादंब म्हणजे फक्त भावनिक साहित्य कृतीच्या विषयी सुद्धा मला असं वाटतं, शेतकऱ्यांचं असेल तर मग जीवन कळलं पाहिजे असं मला नेहमीच वाटतं. आणि इथे वसंतनी काय केलं की प्रत्येक गोष्टीचे जे डिटेल्स आहेत ते डिटेल्स मिळवण्याकरता तो जगभर फिरला. म्हणजे अमेरिका असेल, स्कॉटलंड असेल, मग नैनिताल असेल, दिल्ली असेल, मग दिल्लीचं राजकीय वातावरण कसं असतं हे आपल्याला एक कुतूहल असतं की बाबा त्या राजकीय वातावरण कशा त्या पार्ट्या होत असतील, कशी ती माणसं जमत असतील, कसं होत असेल, तर ते उभं करणं हे करण्याकरता तो दिल्लीत वास्तव्य करणं, तो पंतप्रधानांच्या पीएला भेटणं किंवा हा जो सगळा मॅटर ऑफ डिटेल आहे, म्हणजे तुम्हाला सांगतो त्या
जेव्हा खून होतो त्यानंतर त्या प्रेत मिळवण्याची जी धडपड आणि तो शिवडीला ते सापडतं सगळीकडे जाणं, मला सांगतो ते वर्णन आणि ते वर्णन मी गाडीत पुण्याला थक्क करणारं वर्णन आहे. मी त्याला वसंतला विचारलं की तू कितीदा केईम मध्ये गेला असेल याच्याकरता, ते सगळं तिथे कुठे ठेवतात, कसं ठेवतात, कशा तऱ्हे मार्ग काढत, आजूबाजूची परिस्थिती. आणि मला इथे मला ते साहित्यकृती दिसते, कारण नुसतं धावतं वर्णन तिथे नाही, त्या ठिकाणी अनेक प्रसंगांचं जिवंत वर्णन, ती माणसं, ते स्वभाव आणि त्या तीन पिढ्यांचं जे काही सगळं रंगवलंय त्यामध्ये खूप वेगवेगळ्या तऱ्हेचे पैलू आहेत. एकापासून ते रहस्य कसं आहे की चुलत्याचा हे वडला दोन्ही वडील दोघेही मेल्यानंतर हा शोध चालू करणं की काय आहे, नुसतं साधं नाहीये, त्याला स्वप्न पडणं, त्यानंतर त्याचं रहस्य कथा त्याची खऱ्या अर्थाने चालू होते, त्याबरोबर आपणही त्या रहस्यकथेत एक जिवंत पात्र, त्याचा शोध आपणही घेत जातो. बरोबर, साधारण